Hello friends, welcome to my channel. Let's cook with Shital. आणि आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारे उपवासाची खुसखुशीत थालीपीठ आणि दह्याची चटणी. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण या भांड्यात एक चमचा तेल घेणार आहोत आणि यात एक चमचा ठेचलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि आता यामध्ये थोडंसं जिरे टाकून घ्यायचं आहे. ही मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. याला सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊयात. या फोडणीमध्ये आपण एक वाटी पाणी ओतून घेणार आहोत. पाण्याला इथे उकळी आलेली आहे तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यात आपण एक वाटी भगरचं पीठ टाकून घेऊ. इथे मी गॅस बंद केलेला आहे. या पिठाऐवजी तुम्ही जी उपवासाची भाजणी असते ती सुद्धा वापरू शकता आणि या पिठाची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आता हे पीठ दिसायला थोडंसं कोरडं दिसत आहे पण आपण जेव्हा याला मळून घेणार आहोत त्यावेळेला हे बरोबर होतं. तर यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी आपण याला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण आपली दह्याची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहोत. आपण शेंगदाण्याचं कूट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपले शेंगदाणे आणि दही मिक्स करून झालेलं आहे आणि आपल्या चटणीच्या फोडणीसाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा तेल घेते. याऐवजी तुम्ही तुपाचा वापर करू शकता. या तेलामध्ये आपण थोडंसं जिरे टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर यात मी हे थोडंसं आलं आणि हिरवी मिरची एकत्र ठेचून घेतलेली आहे. याला सुद्धा यात टाकून घेते. आपली फोडणी ही तयार झाली आहे. या फोडणीला आपण आपल्या दह्याच्या चटणीवर ओतून घेऊयात. यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते मी आणि ही थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही याला स्किप करू शकता. आपली दह्याची चटणी ही तयार झाली आहे. याला आपण बाजूला ठेवूयात. आता आपण आपली थालीपीठ करून घेऊया. त्यासाठी आपण जी ही उकड तयार केलेली ही सुद्धा बऱ्यापैकी कोमट झालेली आहे. याला आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि या पिठाला मळून याचा मऊ गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, याची अशी मूठ बांधता येते म्हणजे आपलं पीठ हे अगदी मऊ सूत तयार झालेलं आहे. हे पीठ तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर यामध्ये गरजेनुसार थोडंसं कोमट पाणी ॲड करू शकता. तर आपला पिठाचा गोळा इथे तयार झाला आहे आणि आता आपण याचे थालीपीठ करून घेऊयात. त्यासाठी मी इथे ही प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि यावरती आपण थालीपीठ करून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार म्हणजे लहान किंवा मोठे जसे आपल्याला थालीपीठ हवेत त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो या पेपरवरती अलगद हाताने थापून याची थालीपीठ करून घ्यायची आहे. थालीपीठ थापताना पीठ जर कोरडं होत असेल तर आपला हात ओला करून घ्यायचा आहे आणि मग थालीपीठ थापायचे. तर आपलं थालीपीठ इथे थापून झालेलं आहे आणि यावरती मी ही अशी छिद्र पाडून घेते म्हणजे यामधून आपल्याला तेल सोडता येईल. आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे आणि तवासुद्धा मी आधीच गरम करायला ठेवलेला. तर याला असं अलगद हाताने काढून या तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. आपली थालीपीठ ही खरपूस शेकण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर करू शकता आणि मध्यम आचेवरती आपलं थालीपीठ आपण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान आपलं थालीपीठ इथे तयार झालंय. मी बाकीची सुद्धा करून घेते. तुम्ही सुद्धा ही उपवासाची चटणी आणि थालीपीठ नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू. बाय बाय.